चहा कॉफी चहा कॉफी इडली वडा पोहा उपमा कटलेट ब्रेड आमलेट नाश्ता इडली वडा पोहा उपमा कटलेट ब्रेड आमलेट नाश्ता अशी झाली आता ट्रेन आणि इकडे दिसतंय इंजिन गोल झाली अशी
बीचच्या तिथं तिथं दिसायचं नाही हा. ते तो मंदिर आहे बघ, बघितलेलं का? राजाबाबा मंदिर आदव मंदिर सागर आदव मंदिर आता जाऊ ना आता बाहेर पडलो आलं का काय वॉटरफॉल अरे इकडे खाली पण पाणी आहे तेच पाणी रिटर्न जाते ते सारखं. किती भारी भारी व्ह्यू होतो. तिथं जागा असती ना तर आपण उतरला असतो इथं. काय आणखी तिथं जागा असती ना आपण उतरला असतो इथं. पण उतरायला जागा नाही तिथं. हे main. आता इंजिन बरोबर जाऊन उतरला असतो इधर से हम दूसरा देख रहे हैं. बहुत पाणी आहे. असं लांब आहे एकदम एवढं जवळ अच्छा अच्छा दिसेल मला कॅमेरा दिसेल बरं. हे बघ अनिकेत. अरे बाप रे बाप अरे अनिकेत तिकडे उधर I love you, bro. क्लास क्लास यार एकदम कुठे गेला क्लास क्लास एक मिनिट बघा ना ओपन वाव एक नंबर सही